ओम साई ई-बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. महाराष्ट्रातील पेट्रोलच्या किमती डायनॅमिक इंधन किंमत प्रणालीवर आधारित आहेत आणि त्यामुळे नियमितपणे त्या सुधारित केल्या जातात. दररोज सकाळी 6 वाजता पेट्रोलचे दर सुधारले जातात. अनेक घटक पेट्रोलची किंमत ठरवतात, जसं की रुपया ते अमेरिकन डॉलर विनिमय दर, कच्च्या तेलाच्या किमती, जागतिक संकेत, इंधनाची मागणी व इतर. जेव्हा आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाच्या किमती वाढतात तेव्हा भारतात इंधनाच्या किमती वाढतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजचे पेट्रोल आणि डिझेलचे दर प्रति लिटर 108.01 रुपये तर डिझेल प्रति लिटर 94.48 रुपये एवढा आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यात पेट्रोल प्रति लिटर 107.43 आणि डिझेल प्रति लिटर 93.87 एवढा आहे. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.